आकाशवाणी पणजी फुगडी धालो हे लोकप्रकार जावन आसा गोंयची परंपरा. कश्टकरी समाजाच्या बायलांनी सांबाळून दवरिल्ली ही परंपरा म्हळ्यारच तांच्या मनाचो आरसो. यशकीर्ती सांस्कृतीक भजनी मंडळ शिरोडवाडी मुळगांव सादर करता फुगड्यो. नमस्कार. यशकीर्ती सांस्कृतिक भजनी मंडळ मुळगांव तुमचे मुखार सादर करतात फुगड्यो. सादर करपी आसात हांव निर्मला अर्जुन शिरगांवकर, मंगल यदुनाथ शिरगांवकर, कीर्ती रोहित गांवकर, समीक्षा सुधीर शेर्लेकर, शिल्पा शांतीलाल कळंगुटकर, साची सचिन कवठणकर, सुविधा सुरेश गोवेकर, विदिशा विजय बुगडे. रामायण घडल्या उपरांत हळूहळू ओव्यांची रचना जाली. त्या काळान महिला शिकूंक नाशिल्ल्यो, पुणून जनाबाई, सखूबाई, बहिणाबाई, कानोपात्रा अशा संत महिलांनी देवाची अफाट भक्ती केली. त्यांच्या भक्ती वांगडा जे काव्य रचले गेले ते काव्य भजन फुगडी म्हणून त्याचो प्रसार जालो. हे काव्य एकमेका कडल्यान आमच्या पर्यंत पावले. हे काव्य अर्थपूर्ण आनी तालान सुरान आशिल्ले. लोकांक ते खूप आवडले, त्यांच्या मनाक भावले आनी म्हणूनच त्याचो प्रसार जालो. तुमकां पाळणो म्हणून दाखयता. बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा. बाळा जो जो रे बाळा जो जो रे पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी पुत्र जन्मला. ऋषिकेशी कौशल्येचे कुशी बाळा जो जो रे बाळा जो जो रे. रत्न जडित पालक झुळके अमोलिक वरती पहुडले. कुलदीप त्रिभुवन नायक बाळा जो जो रे बाळा जो जो रे. हालवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वरुषली. सुरवरी गर्जती जय जयकारी बाळा जो जो रे बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया तुझवरी कुरवंडी. करुणिया सांडिना पुलिकाया बाळा जो जो रे बाळा जो जो रे. येऊन वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म. साचार सातवा अवतार बाळा जो जो रे बाळा जो जो रे. राम भावाचा भूकेला भक्ताधीना झाला.
विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. आज आम्ही तुमच्या मुखार दवरतात रामाच्यो फुगड्यो, तसेच रामाच्या भक्ताच्योय फुगड्यो. रामाच्या काळान घडल्यो त्यो फुगड्यो. फुगडेतलो एक प्रकार म्हणजे जिनोळी. आता आम्ही तुमच्या मुखार सादर करतात जिनोळी दशरथ राजाची. दशरथ अयोध्येचा राजा गे दशरथ अयोध्येचा राजा दशरथ अयोध्येचा राजा गे दशरथ अयोध्येचा राजा कौसल्या सुमित्रा कैकेयी राण्या कैकेयी राण्या कौशल्या सुमित्रा कैकयी राण्या राजा कमुल ना बाळ गे राजा कमुल ना बाळ राजा कमुल ना बाळ गे राजा कमुल ना बाळ दशरथ राजाने यज्ञ तो केला यज्ञ तो केला दशरथ राजाने यज्ञ तो केला अग्निदेवान पायसस दिला गे अग्निदेवान पायसस दिला अग्निदेवान पायस दिला गे अग्निदेवान पायस दिला तो पायस राजान राण्याक दिला राण्याक दिला तो पायस राजान राण्याक दिला कौशल्या मातेला रामबाळ झाला गे रामबाळ झाला कौशल्या मातेला रामबाळ झाला गे रामबाळ झाला कैकेयी मातेचा भरत पुत्र भरत पुत्र कैकयी मातेचा भरत पुत्र सुमित्रा मातेचा लक्ष्मण बाळ गे शत्रुघ्न बाळ सुमित्रा मातेचा लक्ष्मण बाळ गे शत्रुघ्न बाळ कैकेयीने वर मागितला गे कैकेयीने वर मागितला कैकयीने वर मागितला गे कैकयीने वर मागितला माझ्या भरताला रजभिषेक करा रजभिषेक करा माझ्या भरताला राजभिषेक करा 14 वर्षे रामाक वनवासाक पाठवा गे वनवासाक पाठवा 14 वर्षे रामाक वनवासाक पाठवा गे वनवासाक पाठवा दशरथ राजा गे दुःखी सो झाला दुःखी सो झाला दशरथ राजा गे दुःखी सो झाला कौशल्या माता रडूंग लागली ग रडूंग लागली कौशल्या माता रडू लागली राम सीता लक्ष्मणान वल्कला घेतली गे वल्कला घेतली राम सीता लक्ष्मणान वल्कला घेतली ते तिघे जण वनवासाक गेले वनवासाक गेले ते तिघे जण वनवासाक गेले दुःखीसी झाली ती सर्व ही प्रजा गे सर्व ही प्रजा दुःखीसी झाली ती सर्व ही प्रजा दशरथ राजाने प्राण सोडिला गे प्राण सोडिला दशरथ राजाने प्राण सोडिला दुसरी जिनोळी रामाच्या भक्ताची म्हणजे मारुतीची. माता अंजनीचे पोटी बाळ जन्मला जे गाजेठी माता अंजनीचे पोटी बाळ जन्मला जे गाजेठी त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम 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 त्याची
त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. गेला होता लंकेचे भेटे सीतामाई माऊलीसाठी. गेला होता लंकेचे बेटे सीतामाई माऊलीसाठी. घेऊन पुष्पांच्या गाठी घाली हाण हाण हाण. घेऊनी पुष्पाच्या गाठी घाली हाण हाण हाण. अरे अरे तू मरकट्या तू नजरे नाही माझ्या खोट्या. अरे अरे तू मरकट्या तू नजरे नाही माझ्या खोट्या. तू म्हणशील मोठा मोठा शक्य सांग सांग सांग. तू म्हणशील मोठा मोठा शक्य सांग सांग सांग. रावणाची मंडोदरी तिथे गेले ब्रह्मचारी. रावणाची मंडोदरी तिथे गेले ब्रह्मचारी. सीतारत्न आणले चोरून कुठे ठेविले सांग सांग. सीतारत्न आणले चोरून कुठे ठेविले सांग सांग. तुम्ही ऐका हो मारुती नंदी सीता अशोकवना मंदी. तुम्ही ऐका ओ मारुती नंदी सीता अशोकवना मंदी. तिथे राक्षसांची बंदी फार कठीण काम काम. तिथे राक्षसांची बंदी फार कठीण काम काम. पुढे जाऊन देतो मुजरा सीतामाईला लागे निदरा. पुढे जाऊन देतो मुजरा सीतामाईला लागे निजरा. जागी करून देतो मुजरा आले राम राम राम. जागी करून देतो मुजरा आले राम राम राम. माता तुमची आज्ञा घेतो कंद फळे शोधून खातो. माता तुमची आज्ञा घेतो कंद फळे शोधून खातो. मुंगी होऊन येथेच राहतो फार लहान लहान लहान. मुंगी होऊन येथेच राहतो फार लहान लहान लहान. मारुती पेटला सुडासाठी लंका जाळून केली धूप. मारुती पेटला सुडासाठी लंका जाळून केली धूप. जाऊन समुद्रासी भेटला पुसला घाम घाम घाम. जाऊन समुद्रासी भेटला पुसला घाम घाम घाम. माता अंजनीचे पोटी बाळ जन्मला जे गाजेठी. माता अंजनीचे पोटी बाळ जन्मला जेठी. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. त्याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. आता दुसरी फुगडी असा रामाची. राम राम बोला हो टाळी वाजवा. राम राम बोला हो टाळी वाजवा. मजला आवडे रामाचे ध्यान. मजला आवडे रामाचे ध्यान. रामाचे देऊळ तुळशीचे
तुळशीचे पान मजला आवडे रामाचे ध्यान. पावले तुळशीचे पान मजला आवडे रामाचे ध्यान. राम राम बोला हो टाळी वाजवा. राम राम बोला हो टाळी वाजवा. बसली होती राजा मंदिरी. बसली होती राजा मंदिरी. सोडिली इणयेची गाठ मजला आवडे रामाचे ध्यान. सोडेली येची गाठ मजला आवडे रामाचे ध्यान. राम राम बोला हो टाळी वाजवा. राम राम बोला हो टाळी वाजवा. मजला आवडे रामाचे ध्यान. मजला आवडे रामाचे ध्यान. राम वाचिता एक पटी सीता वाचिता एक पान. राम वाचिता एक पटी सीता वाचिता एक पान. माझ्या रामाला आला घाम सीता पुसी गे पदरान. सीता पुसी गे पदरान. रथ घडैला अंगणान राम बसे गे रथावरी. रथ घडैला अंगणान राम बसे गे रथावरी. सीता बसे गे मांडीवरी. रथ चालला गडागडी. राम वाचिता एक पटी सीता वाचिता एक पान. माझ्या रामाला आला घाम सीता पुसी गे पदरान. सीता पुसी गे पदरान. राम म्हटलं काय सीता व जोड शब्द येतात. तसंच राम लक्ष्मण आणि खूप त्यांचे आवडतं भक्त म्हणजे मारुती यांचे फुगडे रचले. दारासमोरी मारुतीचे देऊळ. दारासमोरी मारुतीचे देऊळ. नित्याला करी नमस्कार मारुती. नित्याला करी नमस्कार मारुती. चाराणे देऊन अभिषेक केला. चाराणे देऊन अभिषेक केला. तिथल्याले काम करशी मारुती. तिथल्याले काम करशी मारुती. राम लक्ष्मण सीता सुंदर. राम लक्ष्मण सीता सुंदर. जगली रामाची भक्ती मारुती. दाविली रामाची भक्ती मारुती. तुळशी तुळशी फुलशी तुळशी. तुळशी तुळशी फुलशी तुळशी. झळकाले तुळशीचे पान मारुती. झळकाले तुळशीचे पान मारुती. 100 रुपया देऊन अभिषेक केला. 100 रुपया देऊन अभिषेक केला. तिथल्याले काम करशी मारुती. तिथल्याले काम करशी मारुती. दारासमोरी मारुतीचे देऊळ. दारासमोरी मारुतीचे देऊळ. नित्याला करी नमस्कार मारुती. नित्याला करी नमस्कार मारुती. राम सीता वनवासाक वतात त्यांना सगळी प्रजा रडपाक लागता आणि दुःखी जाऊन अशा फुगड्यांनी आपली भावना व्यक्त करतात. उठली सीता बैसली रथा. रथ चाले हो घडाघडी. रथ चाले हो घडाघडी. सीता रडे हो डळाडळी. सीता रडे हो डळाडळी. सीतेची माय विचार करी. सीते सुने तू कधी येशी. सीते सुने तू कधी येशी. आता कधी येणार जाणार रामा दाढीता वनवासी. रामा दाढीता वनवासी. उठली सीता बैसली रथा. रथ चाले हो घडाघडी. रथ चाले हो घडाघडी. सीता रडे हो डळाडळी. सीता रडे हो डळाडळी. सीतेचा माव विचार करी. सीते सुने तू कधी येशी. सीते सुने तू कधी येशी. आता कधी येणार जाणार रामा दाढीता वनवासी. रामा दाढीता वनवासी. सीतेची नणंद विचार करी. सीते वहिनी तू कधी येशी. सीते वहिनी तू कधी येशी. आता कधी येणार जाणार रामा
सीतेच्या स्वयंवरा पहिली कांय फुगडे रचल्यो. जणू काय सीतेचे स्वयंवर रामाच्याच वांगडा जावपाचें विधिलिखीत आसलें. माझी नेंतेली पंचबाई, माझी नेंतेली सीताबाई. सीता गेली गे नदीच्या वाळात, सीता गेली गे नदीच्या वाळात. सीतेक मिळेला धनुष्य बाण, सीतेक मिळेला धनुष्य बाण. सीतेन बाप्पाक साध केला, सीतेन बाप्पाक साध केला. साध वाऱ्याने झडपला, साध वाऱ्याने झडपला. सीतेन दुसरा साध केला, सीतेन दुसरा साध केला. साध वाऱ्याने झडपला, साध वाऱ्याने झडपला. सीतेन तिसरा साध केला, सीतेन तिसरा साध केला. साध बाप्पाच्या कानी गेला, साध बाप्पाच्या कानी गेला. तुये कसले संकट आले, तुये कसले संकट आले. बाप्पा मिळाला धनुष्य बाण, बाप्पा मिळाला धनुष्य बाण. तुये जवळ गे तुळशीचे पेढे, तुये जवळ गे तुळशीचे पेढे. तुये माग गे आया पण, तुये माग गे आया पण. फुडले फुगडेचो प्रकार झेमाडो. वडाचे खाणी झडपडता गे झडपडता, वडाची खाणी झडपडता गे झडपडता. राम सीता सारीपट खेळता गे सारीपट खेळता. रामान सीता सारीपट खेळता गे सारीपट खेळता. रामानं सांगली एकच कणी, एकच कणी. ऐकून बसली सीताराणी, सीताराणी. सीताराणीचे जळजळ केस, जळजळ केस. माणका मोत्यानी भरले शेष, भरले शेष. पृथ्वीवयल्या प्रत्येक जीवान रामाची भक्ती केली. सगळी सृष्टी राममय झाली. हे या फुगडेवयल्यान दिसून येता. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. रामाच्या संगी वानर बिघडाले, रामाच्या संगे वानर बिघडाले. वानर बिघडले राम रूपी झाले, वानर बिघडले राम रूपी झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. रामाच्या संगे शबरी बिघडाली, रामाच्या संगे शबरी बिघडाली. शबरी बिघडली राममय झाली, शबरी बिघडली राममय झाली. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. रामाच्या संगे पशु बिघडाले, रामाच्या संगे पशु बिघडले. पशु बिघडले राममय झाले, पशु बिघडले राममय झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. परिसाच्या संगे लोह बिघडाले, परिसाच्या संगे लोह बिघडले. लोह बिघडले सुवर्णमय झाले, लोह बिघडले सुवर्णमय झाले. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. सागराच्या संगे नदी बिघडाली, सागराच्या संगे नदी बिघडली. नदी बिघडली सागरमय झाली, नदी बिघडली सागरमय झाली. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाल. फुगडेन खूपसे प्रकार असतात. त्यापैकी कोचो हो प्रकार सामको आवडतो. ऐकात तर हो कोचो दोगा घालतली.
पात बये पात बाय कडली पात राम सीता नांग गेली थंय जाली रात वाद बाये फू फू फू. वाद बाये वाद कापसाची वाद सीतेन केली रामाच्या संसाराची सुरुवात जोडी बाये जोडी हासाची जोडी सीतेन शोधून काढली रामाची जोडी आमच्या दारान उजळीचो वाद सीतेचो रामबाई मॅट्रिक पास यशकीर्ती सांस्कृतिक भजनी मंडळ शिरोडवाडी मुळगांव हांणी सादर केल्ल्यो ह्यो आशिल्ल्यो फुगड्यो. ध्वनिमुद्रण आनी सादर करपी प्रेमानंद कदम. ही आकाशवाणी पणजी केंद्राची निर्मिती.